नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे झटकन पटकन असा आंब्याचा रायता। आता हा रायता आहे ना, मी फक्त मसाल्याचा करणार आहे। ह्याला काही मी खोबऱ्याचं वाटण वगैरे काही वापरणार नाही। हा रायता तुम्ही करून ठेवलात ना फ्रीजमध्ये तर चांगला 2 आठवडे पण तुम्ही खाऊ शकता। मस्त असं लोणच्यासारखा लागतो, आंबट गोड। तर चला पाहूया हा आंब्याचा रायता मी कसा केलाय तो। तर हे मी घेतलेले आहेत आंबे, म्हणजे रायताचेच आंबे। असे वरतून हिरवळ असतात पण आतून मस्त असे पिकलेले असतात। पण हे नुसते खायला पण खूप अप्रतिम लागतात, पण याचा रायता करून ठेवलात ना अजून अप्रतिम लागतो। तर तुमच्याकडे असे आंबे भेटत नसतील तर तुम्ही काय करायचे, कैरी असेल चांगली अशी 2-3 दिवस आणून ठेवून द्यायची, चांगली ती पिकते थोडीफार की त्याच्यानंतर मग असा रायता करायचा तयार। पण काय माहिती, कैरी असल्यामुळे त्याच्यामध्ये गुळाचा वापर जरा जास्त लागणार। तर आता हे जे मी आंबे घेतले ते गोडूस असतात थोडेसे, त्याच्यामुळे गूळ एवढा लागत नाही, थोडाफार लागतो। आता हे सगळे मी ना रायताचे आंबे हे बघा असे साफ करून घ्यायचे, सालं टाकून द्यायचे आहे। तर आणि आता हे सगळे मी साफ करून घेतले। आता ह्याला वाटण वगैरे काही घालायचं नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवणार आहे। तर आता हे सगळे फक्त हे साफ करताना जरा व्यवस्थित कीड वगैरे असेल तर बघायची आहे। तर चला आता फोडणी करून घेऊया। आता आपण आहे ना गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे। तर अर्धी वाटीभर मी तेल घातलेलं आहे। आता ह्याच्यात घालायसाठी मी बडीशेप घेतली 1 चमचा, 1 चमचा मेथी घेतलेली आहे, मोहरी घेतली 1.5 चमचा आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे। तर आता ह्याची फोडणी करून घ्यायची। मेथी आणि बडीशेपची ना ह्या आंब्याच्या रायताला ना टेस्ट खूप छान येते। तर त्याच्यातनं आपण काही मसाले घालून घ्यायचे। तर मसाल्यासाठी मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे आणि लाल तिखट घेतलेलं आहे। तर आता काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा घेतलेलं आहे आणि 1.5 चमचा मी लाल तिखट घेतलं आहे। आता व्यवस्थित ना आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला एकदम व्यवस्थित परतून घ्यायचा तेलामध्ये। आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे रायताचे आंबे मगाशी साफ करून ठेवले ते मी घालून घेते। ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत बघा। आणि ह्याच्यातनं जास्त असं काही घालायची गरज पडत नाही, थोडंसं मी पाणी घालते जर असं मला घट्ट वाटते, कारण हा रायता ना जर असा मीडियम असला ना की खूप छान लागतो। जरासंच घातलं आहे मी वाटीभर पाणी। आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा। तर गूळ मी आधी थोडं घालून घेते आणि नंतर वाटलं थोडं गूळ कमी आहे, गोड म्हणजे गोड आणि आंबट तिखट असा अंदाज आपल्याला कळतो त्या हिशोबाने। तरी पण मी अर्धी वाटीभर मी गूळ घेतलेला आहे, तो मी आधी घालून घेते आणि नंतर वाटलं तर आपण परत घालायचं आहे। तर आता हे एकदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे। आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे। तर आता ह्याला जरा जरा पाणी सुटत राहणार, कारण गूळ घातल्यामुळे ह्याला पाणी सुटणार आणि हे चांगलं ह्याच्यामध्ये शिजून जातं। तर आता झाकण लावायचं आहे आणि आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे। तर आता हे गूळ पूर्ण वितळेपर्यंत चांगलं मग एकत्र त्याला लागेपर्यंत आपण शिजून घ्यायचं। तर जास्ती 7-8 मिनटं किंवा 10 मिनटं याच्या व्यतिरिक्त जास्त हे शिजवायचं नाही। तर तयार आहे आंबट गोड असं मसाल्याचं मस्त असं रायतं केलेलं आहे। याला आहे ना गोवन स्टाईलमध्ये सासवसुद्धा बोलतात। या पद्धतीत करतात, त्याच्यामध्ये लोक खोबऱ्याचं वाटण वगैरे असं जास्त घालत नाही। तर कसं वाटलं हे आंब्याचं रायतं? आवडलं असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा। रेसिपी आवडली तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि एकदा ह्या पद्धतीत ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल। माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद। चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये। धन्यवाद।